तिथून परत ते पृथ्वी पृथ्वी शब्दाने तिथून परत ते आणि पुन्हा चढत्या बाजणीने हो चढत्या बाजणीने बरोबर आहे. चढती बाजणी असते ना उतरती बाजणी हा त्याला काय म्हणायचं चढती बाजणी काय म्हणायचं असतं हिला माहिती यू एक्सप्लेन टुअर व्हॉट इज ना पृथ्वीतून पाण्यातून अग्नि धरण्यातून वायूतून पुन्हा आकाश पुन्हा आकाशाला जातो पृथ्वी सत्वाचा गुण चढती बाजी नाही तो पुन्हा आकाशात बाजीने पुन्हा पृथ्वी रूप जातो. आणि हे चक्र दॅट क्वालिटी ऑफ बिईंगनेस नोईंगनेस which is the product of this matter gets extinguished and again goes into the atmosphere with progressive increasing progression and then again comes down and again gets into the earth and again the cycle starts. इतपर्यंत जनरेटरला पोहोचला You see that beingness has gone to that stage of matter only up to that stage but it will not stay in that matter because it is the essence of the essence and all that it will return. It will not identify itself with the body ever. It will return, it will take care that it goes back to its original state of absolute subtlety. I would have loved to die, but I will not die. कारण हे पदार्थाचे पदार्थ गुण आहेत आणि पदार्थ मी नवीन साधा नवीन पदार्थाचा गुणही मी नवीन म्हणून मी म्हणण्याकरता काय असायला पाहिजे पदार्थ गुणाशिवाय आणि मी तर पदार्थात गुणावरीत आहे. पदार्थ गुण मी असतो तर मी मरायला आवडलं असतं. You see, if I were the beingness that is the matter, that is the essence of the matter of that food body, I would have died happily. But I definitely know that I am not that essence of the body. So what shall I do? What shall I be in order that I will enjoy death? Is it not matter? Earth. Hmm? Oh, why? पण आता पेटल्यानंतर काय होणार आहे उद्योग गच्छंती उद्योग गच्छंती बट इफ इट इज अ फ्लेम व्हॉट विल हॅपन टू इट इट विल गो अप. This is matter, but now you put fire to it. Where will it go? Shabda guna akasha cha, haltal guna vayu cha, tej guna agni cha, drav guna panya cha, jalatva guna prithvi cha. Ya jadatva la kaya manaya cha? या जडत्वाला पृथ्वीचा गुण जडत्व म्हणायचं की दुसरं काय झालं नाव साऊंड इज द क्वालिटी ऑफ स्काय व्हायब्रेशन मोमेंट मुवमेंट इज द क्वालिटी ऑफ एअर हीट अँड लाईट इज द क्वालिटी of fire
form. Wetness. No, flow. Wetness. Wetness is the quality of water, and heaviness and matter is the quality of earth. You know the five elements by heart, do you, by now? These are the various qualities described out of those five elements. The individual nature of each element. तसे क्षणे भूमी आहे तसे यांची ही भूमी सुद्धा बुद्धिमान म्हणून त्यांनी खाली जातो याचा शोध लावा सायन्सचा शोध लावू लागतो सायन्सचा शोध खाली जातो मागला आहे की नाही हा उपयोग कशाला करतात कमी जातो आमच्या करते लोक मी बोलते ऐकून निघून जाणार लोक होय की नाही आणि बसणं ऐकलं तर हे लोक बस पण त्याला माझी भाषा इंग्रजीमध्ये समजावणार मात्र पाहिजे इज टेकिंग द इंडियन्स लेफ्ट अँड राईट ही सेज If I start my talk, normal talk, normally the Indians would live within 5 or 10 minutes. You will not be able to relish or try to understand what I am saying. He will just walk out. That is the quality, he says, of our people, local people. He says, well, the foreigners who come, they are basically, they are intellectuals. The babies are full of intelligence. And when they take to a subject, they take to it very seriously and they would like to understand. He said the scientific investigation also started from gross matter, from world. And out of that they started investigating. The basis is gross matter. Out of that, the scientific attitude came to them. He said accordingly, the Indians will not be interested in this subject, this very subtle, very profound subject. Indian bhakti mari gaye, bhakti mari gaye. Indians are of devotional type, emotional and devotion. But the scientific investigation, even in spiritual pursuit, they will not do, like the foreigners. Karpana dharma ke naas hai. They are servile and slaves to mental concepts, ideas. Foreigners maga jamla nahi kanthi. Their highest leap would be up to Vishnu, that great god, the primary god which we consider, Hindus consider. Their leap will end up to Vishnu Pada, the dwelling place of Vishnu. And what he talks here is beyond all that. So probably we don't like it. शास्त्र काय आहे त्याची कबर केलेली आहे ना हो जगाच्या अंतरा ती मोकळी होणार तो मला त्याचे काय त्याच्यावर त्याला खाणं पिणं सोनं राहणं सुद्धा भरून ठेवतात ते तोपर्यंत त्याला मुक्ती नाही सगळं मग लागला प्रसिद्धर्म आहे प्रसिद्धा कोण धर्म असा आहे अमुक टायमानंतर ते बरे पलट पालटले चढती भाजले वर गेले मला एक विचारायचंय हे जे मुसलमान म्हणजे आपापल्या धर्म नाही नाही आपापल्या धर्माप्रमाणे ते समजतात की जगाचा अंत होईपर्यंत त्यांना गाडले गेले गाडलेले आहेत
त्याचा अर्थ खरंच असा की ते गाडले जातात. त्यांचं धर्मशास्त्र आहे ते, आम्ही काय म्हणाल पण त्या कल्पनेप्रमाणे ते गेलेच नाही. कल्पनेप्रमाणे तुमची कल्पना कशी असते तुम्हाला ते कल्पनाचा भोग भोगावा लागतो. तुम्हाला कपडे कोणी तरी तुम्हाला सांगितलं आज तुम्हाला जेवण झालं त्याच्यामध्ये अमुक एक धोध होता आणि त्याच्या ऐकल्याबरोबर तुम्हाला काय ना काय ही सगळी श्रवणाचे फळ आहे. मुक्ती मिळणे श्रवणाचे फळ, बंधनात जाणे श्रवणाचे फळ, जाती धर्म पाप पुण्य सगळं श्रवणाचे फळ आहे. जोपर्यंत श्रवण झालं तोपर्यंत पाप पुण्य जातपात होती का? He says, mind is the very cause or foundation of your bondage or liberation. It started with Muslim religion. The Muslims, they have got the concept that when they die, the soul is confined to that tomb until the dissolution of the world. Therefore, normally they provide for that soul until the dissolution of the world, mind you, money or something, they bury with that. That's the idea we have got. So, she asked, you know, whether it does really happen like that. Her question was that. So, Maharaj said, if they die with that concept, it must happen. Because the mind creates everything. Therefore, here also he says, the mind creates bondages for you and you are caught in that and mind itself liberates you from the mind bondage. मी व्यक्तीवरती कमाई करत नाही, व्यक्त आणि अव्यक्त होती आणि अव्यक्ताला आपल्या कल्पने व्यक्त म्हणून मानून टाकतात, व्यक्त समजून गाळून टाकतात. यांच्या धर्मामध्ये व्यक्ती कसा आहे जाणत नाही. काय म्हणतात इवन इन ख्रिश्चन रिलिजन इट इज लाईक दिस मॅन वन्स इज बरीड इन द ग्रेव विल बी ओनली अवेकन्ड ऑन द डूम्स डे इज इट अँड judgment will be given. अच्छा पदार्थ पदार्थ रूपातून पदार्थ ज्ञान निर्माण झालं तो तू तू आणि मी पण ते पदार्थ ज्ञान पदार्थ जर असे बघितलं त्याला आपण असे विभाग जाणवते. पदार्थ जीर्ण झाला की आपण असे विभाग अंडरस्टँड क्लिअरली यू आर अँड आय एम. This feeling of I am-ness, you are-ness is the product of this gross earth. Out of the earth, the vegetation and vegetative essences. The essence of essences means this fragrance or the flame of I am-ness or you are. When the food juice gets exhausted, when this body drops down, that I am-ness also disappears. Because essentially it is a product of food essence only. You sample the animal man correct? No. What do you sample the animal man correct? You sample the animal man correct? Aika, annatya smara sutra nanya odeta shivala. I am not founding a sect. Or mokale honja. I am not forming a sect. And I don't want to draw you in. Rajneesh is forming a sect. I want you to get liberated from not only all concepts and from all sects also. Tarati Gabila Karpana ki ghatte dhori uvalu hoi. Ti sotto hai. Karpana ki dhori hai. Rashi. He is leaving a long rope of his concepts to tie down all his disciples. Rajneesh Tadhamrata. So that is the sect of Rajneesh. म्हणून मला सांगते आज मला काय कळत नाही सुचत नाही काय झालंय मला काय पदार्थ जड झालेला आणखी काय नाही
काया पदार्थ जड झालेला आहे, त्या पदार्थ बिघड झालं म्हणजे त्याला व्याधी म्हणतो. सुचत काहीतरी बरोबर वाटत त्याला आधी म्हणतो, त्याला मन म्हणतो, पण ते पदार्थाचा गुण आहे तो. काया पदार्थाचा गुण आहे तो. पदार्थ निघाले म्हटलं छोटं. He says, today suppose I am not able to think. My mind is not very clear. What does it mean? My full essence is rather dull today. It is not getting in combustion in proper order. Therefore, that thinking faculty is also dull. But I am not that. You have to understand. This mind faculty also pertains to the body essence. And I am not that. Can't you say that? No. मला नंतर सांगेल त्याने खरी गोष्ट काय झाली. ते त्याला म्हणे आपण दिसला म्हणे त्या माणसाला सांगतोय ना. वन मिस्टर प्रधान इव्हनिंग स्पेशली टू कन्वे सर मेसेज ऑफ हिज फ्रेंड. हिज फ्रेंड इज माय नेम वन मिस्टर बीजे. He deals with occult sciences. He has been a very studious scholar in this. He says after death there are 10 worlds, subtler 10 worlds are there, and he is very definite about it. He has got very clear cut idea, and he has written some books or something, you know. He is available for consultation also. So Pradhan happened to meet him one day. He is his friend, and he asked Mr. Pradhan, what are you doing nowadays? Then he said, I am visiting Maharaj. That's all. So yesterday, talking to Mr. Dighe. So Dighe said, you know, I was concentrating on the image of Lord Krishna during my meditation. And suddenly, he says, I saw Maharaj there. Actually, he has not seen the photograph also Maharaj. That's what Mr. Pradhan told me. He saw Maharaj, and Maharaj beckoned to him, saying that you come to me and I will clear you of all this bondage. I clear all doubts. That's why what Maharaj told him during meditation while he was concentrating on the image of Lord Krishna. Then further message also Maharaj gave him during that meditation, that before you actually come to me, ask Pradhan to give all information about yourself to Maharaj. So for that purpose, yesterday Mr. Pradhan had come to give the bio data of Mr. Dighe to Maharaj. त्यांना सोड लागला. अजून दोन लोक बाकी आहेत. इकडे जाणं चमल असत. डॉक्टर वगैरे उपयोग नाही त्यांना. पण ठीक आहे, सात लोक डॉक्टर तुकाराम बिचारा. आपण तुकाराम म्हणून गेलेलं काय इकडे तर म्हण गेलो आता येत नाही येणे जाणे म्हणतो तुकार सगळे निरंतर तुका नाही तेव्हा उठा होत नाही म्हणजे का म्हणजे त्यांनी काय तोडलाय आणि काय आहे तुका म्हणजे तो कशाचा देतलाय की आहे ते काय इकडे पिता तोडले विश्वास का ते आले Tuka. According to the investigation of Mr. Dighe, that grace is Tukaram, who was in India, you know, who was in Pune some 300 years back. You know, he bodily, what should I say, you know, yes, when sir. He departed, he bodily departed. That means his body was not left. The remnants of his body were not left when he died. We don't know whether we can call it death also. Everything just evaporated.
that was the state. So he said that Mr. Dige said he is in that seventh world after death, or eighth world. That is his discovery. What Maharaj said, Tukaram has, in his poems, he has described. He says, one aspect he has described like this. All the incarnations, they have appeared and they will go, including Tukaram. And there is no question of return at all. That he has said at one place. Then at the other place he said, Tuka is ever there. And because of Tukaram, everything is. All this world is because of Tukaram. That also he says. So now we have to understand with respect to what understanding is spiritual, this hierarchy he has explained. And Dige thinks he is on the eighth floor. मी काय जेवण करतो जेवण करतो येत नाही पण माझ्या समस्या मध्ये असे आता तुकारामांचा गुरु बाबाजी बाबाजी तुकारामांनाच माहिती बाकी काय बोलणार नाही पण त्या बाबाजीने या वयाची परत गेल्या महिन्यामध्ये एक बारा रुपये मुलगी पाठवली बाबाजीने पाठवली आमच्या ठिकाणी जा तिने थोडी थांब आणि नंतर ती वर्षभर भावेंबर की पुन्हा त्याला भेटून निघाली युरोपियन म्हणजे गुरु बाबाजी आपले स्वामी ते मंत्र मिळा राम यु नो दॅट वॉज योगानंद ऑटोबायोग्राफी ऑफ योगी इज गुरुज गुरुज गुरु समथिंग लाईक दॅट वी डोंट नो इज गुरुज गुरुज गुरु इज बाबाजी अँड बाबाजी तुकाराम गुरु हिमसेल्फ बॉडीली वेन एव्हर देर इज नीड अँड देन अगेन दॅट द स्टोरी अबाउट बाबाजी तुकारामाज गुरु वॉज बाबाजी इन द ड्रीम In the dream, he gave a mantra. And it is said, Tukaram says, Babaji came in, appeared in my dream and he initiated me and gave me this mantra. That's what Tukaram also said. Then Yogananda also says, I have seen Babaji. Yogananda, that's a sambra, Babaji. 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 Yogananda. Chautha. Lairimaisha. Yukteswar. Mantar Yogananda. Babaji. Spanjimaj koli sangat. No. Now Babaji here, you know, one European lady had come of this age, Maharaj says, she said, I am directed by Babaji here. Yes. She said, I am directed here by Babaji. So Babaji mala varu. Samisha mucha date to nyan se panga avta tari. आणि पदार्थाच्या रथाचा कोणालाही आपण असल्याची जाणीव जाणवते असं माझं शास्त्री पदार्थाच्या रथाचा म्हणजे सत्व सत्वाचा गुण कोणालाही आपण याच्या जाणव जाणीव देते कोणाला घेते ते त्याला माहिती नाही म्हणतो ज्या पदार्थाची जाणीव झाली तो काय या पदार्थ म्हणजे आपले लोक मानतेस बिकॉज ऑफ द फाय एलिमेंट एसेन्सेस आउट ऑफ द फाय एलिमेंट एसेन्सेस दे आर ब्रॉट इन दिस बॉडी ह्युमन बॉडी फॉर्म अँड आउट ऑफ दॅट feeling of ironness or that flame or fragrance of ironness is there. It's not the personality actually, only the feeling of ironness. And since it has no support to understand itself, it immediately clings to the body and thinks that I am the body. That taste or fragrance of ironness clings to the body as I am.
But this is as a result of the absence of violence. माझे माझे म्हणतो पाहिजे पाहिजे म्हणून तुझ्याला त्याला ते पाहिजे त्याचा तो उपयोग असा नाहीये. माझी शिकी आहे त्याला काय पाहिजे म्हणतोय ना त्याचा तो योग्य उपयोग करी त्याला उपयोग होईल असा हा हाच नाहीये म्हणजे मी नाहीये त्याचा मी उपयोग करणे म्हणतात. नॉर्मली पर्सन इज ऑलवेज डिमांडिंग दॅट आय वॉन्ट दिस आय वॉन्ट दिस अँड देन ही थिंक्स इट इज माइंड नाउ हॅव्हिंग गॉट इट ही थिंक्स इट इज माइंड देन ही वॉन्ट्स टू पुट इट इन टू यूज दॅट एंटिटी वॉन्ट्स टू पुट दॅट इन टू यूज व्हॉट एव्हर इट हॅज ऑप्टेड बट ही थिंग्स ही कांट पुट दॅट इन टू यूज बिकॉज दॅट प्रिन्सिपल दॅट पर्सन or that entity which has obtained and wants to put it in view, it actually is nothing. There is no substance as such. There is no personality as such, if you try to analyze. So he says he cannot put that into use because that D is not there. So yogi man, why yogi man? Aichyata, sichyata, narupatma. Why is your yogi? माझ्याकडे याची कमी समजून आता तू जे काय निर्माण करतोय तो एक तसंच म्हणून घेतलेला आहे पांडेचरीचा हा पण त्याच बांधणी तसंच काय आहे नाही कसं काय शक्य आहे खाली पृथ्वी म्हणून जे दिसते आहे संचलेल्या पाण्याचा रूप आहे ते आणि ज्याच्या पृथ्वीच्या रसात हे गुणगुण नाना आकारातून निर्माण होते रस आधारावर आहे म्हणजे सत्व आधारावर संपुत्र येणे हे शक्यच आहे पण पाण्यापासून बनलं आहे ते पाणी बिरोबर सतत असं राहणार नाही तो बाबाजी मला भेटले त्याला मी विचारणार तो बोल म्हणजे बिंदू देव त्यांनी अजून त्याने दया ठेवल्या पण त्याचा तुला उपयोग काय पुन्हा त्याचा तुला उपयोग आहे आणखी जगात हे होते जाते याच्यात तू काय अगर वगैरे करू शकतोस का. पण ते महाराज म्हणतात लोकांचं मार्गदर्शन करायचे म्हणून आहेत अरे हो म्हणजे काय पण ते मार्गदर्शन काय करणार तू आता आपण जसं आम्हाला सांगता तसे ते म्हणतात आम्ही लोकांना सांगतो हो मग सायन्स वगैरे तेच करतात की मार्गदर्शन आणखी काय करताय पण हे जे मार्गदर्शन करतात त्याच्यात पुढे काय निर्माण होणार आहे प्रलय निर्माण पण याचा पुढे परिणाम काय होणार आहे सायन्सवाल्याचा ज्यांनी ते पदार्थ ज्ञान वाढवले पंचभूताला गुलाम बनवले ते एकदा अशी भडकणार आता दोघं जण मला घेत आहे ते आता तयार असलेले तेच मोठे बाम आहेत आपल्या जर एक दिवस पेटले तर काय होणार तेवढ्या प्रांत या वस्तीमध्ये ते आहेत एक हजार फोड झाला अजून केवढा प्रांत खराब होणार आहे आपल्या म्हणजे प्रेसिडेंट कडे त्याचे चावी एवढे बटन त्यांनी दाबलं पण ते चालू होणार युद्ध अण्वास्त्र आणि गाळच युद्ध so he suppose he will get mad and he presses the immediately the holocaust will start to be done
त्याच काय डोकं रोज तपासतात का? झालेलं युजुअल कॉशनरी वर्ड देअर फॉर इथे डोंट कम हिअर यू एन्जॉय लाईफ फुल्ली. त्याला विचारा माझ्यावर बोलायला लाईफ एखाद एक जर माणूस आणतो का त्याला विचार. He says, are you going to bring somebody for discussion with Maharaj? Worthy. Worthy. Somebody worthy. I got this phone call. Not this American writer. तयार केलाय. काल फोन आलाय म्हणजे अमेरिकन लेखक आहे त्याचा फोन आलाय काल. तू विनार आहे म्हणजे that man is quite intelligent. In the ocean we have got salt, dissolved salt in the ocean. Similarly this intelligent person, you know, this author, he is asking, he is the product of what? He is the salt of what? He is asking. There are patra itna ki chati peta. No. Achal ki usan patra itna. He says, you receive letters every week. Are those from him only? One letter he wrote to you and said, he will come. See? Panchas only version ka purvi cha nahi hai itna. No doubt is there. But the trouble is, you know, I am not able to find myself, my position, my worthiness. Jnana karta tabya kai karat nai. Tad sabav dharma madha. That's why I think. Aila olti bhagat ni kai karat te maras marat nai. That's atta subha ni kai karai cha manat. शिवाय काय असेल स्वाद आहे माझं आईची ओळख पर्यंत होईपर्यंत काय करायचं मला मग आता मी करतो याचा अभिमान कसा येऊ घडेल मला. नो पेनन्स नो साधना नो डिसिप्लिन आय एम फॉलोइंग नथिंग टू अक्वायर द नॉलेज बिकॉज आय रिमेंबर आय डीड नथिंग टू हॅव दॅट सो कॉल्ड बर्थ अंटील आय रिकग्नाइज माय मदर. I know I had done nothing. Uchana abhyas kare na ami agna ka abhyas kare nahi. Ai cha du chokha cha ami abhyas kare na. Apan kare. I did not practice as to how to urinate or how to eradicate or how to suck milk. Ya sahasava vaatho. मी आता स्वभाव बघतो आहे आणि काही नाही स्वभाव होतो. मी आता स्वभाव बघतोय मी आपण आयचं बघतोय. इन दॅट इन दिस स्पॉन्टिन्युअस एक्झिस्टन्स आय एम एक्सपिरियन्सिंग दिस स्पॉन्टिन्युटी दिस स्पॉन्टिन्युअस नेचर आय एम एक्सपिरियन्सिंग. पण तिच्या उलाने दोन्ही सोय आणि तुम्ही थांबायला पाहिजे मी नाही म्हणत मग आता त्यांनी पाहिजे तेव्हा सगळ्यांकडून काय मिळणार आहे. यू हॅड ब्रॉट टू फ्रेंड्स सो आय टोल्ड दोज फ्रेंड्स ऑफ हर यू स्टे हिअर फॉर 8 डेज टू अंडरस्टँड व्हॉट इज व्हॉट बट दे हॅड नो टाइम दे सिंपली सॅल्युटेड अँड दे लेफ्ट. बाय मिअर सॅल्युटेशन यू आर नॉट गोइंग टू गेट एनीथिंग. कोणती दुरुस्ती तुम्हाला करायची असेल कसली तर पहिले त्याची अवस्था असेल त्याच्या बिघाड केल्याच्या दुरुस्त करता येणार. पहिलं आहे ते बिघडून टाकलं पाहिजे की नंतर तर दुसरं म्हणलं म्हणा त्याच तुम्ही बरोबर आहे. इफ यू वॉन्ट टू रिपेअर अँड रिकन्स्ट्रक्ट फर्स्ट यू विल हॅव टू डेमॉलिश व्हॉट एव्हर यू हॅव डिसमेंटल
then only you can repair or get it right. So the dismantling starts with your concept that I am like this. So I have to start dismantling of your concept that I am like this, not that. याची मला 15 दिवस सुया बनवायची आहे. चांदीच्या सुया बनवायची. याची विघटना झाली पाहिजे की नाही? इथे सपोज आय हॅव टू डू सम कन्स्ट्रक्टिव्ह वर्क, दॅट मीन्स आय वॉन्ट टू फॅब्रिकेट सम नीडल्स, सिल्वर नीडल्स आउट ऑफ दॅट. सो द फर्स्ट प्रोसेस इज आय मस्ट डिसमेंटल इट, कट इट इन टू पीसेस. तुम्ही आपल्याला काय मानता? त्याच्या विघटना करायलाच पाहिजे. सो व्हॉट एव्हर प्रिझम्प्शन्स यू हॅव, अंडरस्टँडिंग यू हॅव अबाउट युअर सेल्फ, दोज विल हॅव टू बी फर्स्ट थ्रोन ओव्हर बोर्ड, डिसमेंटल फर्स्ट. रान गवत अमकत अमकत आहे, भाजीपाला आणता मग ते कापून तळून घाटून पुन्हा झाडून त्याच्या तुला निर्माण करावा लागतो. शक्तीला त्याच्यातून निर्माण करावे लागतो. किती किती हार करावे लागतात त्याचे. त्याच्यातून तुम्ही असल्याचे ज्ञान तत्व काय तुम्हाला पोषक मिळते. आमचे तुम्ही असेच हाल करताय. टू मेक इट व्हेरी कंड्युसिव्ह टू युअर हेल्थ, यु विल हॅव टू चॉप इट, यु विल हॅव टू बॉइल इट, यु विल हॅव टू कुक इट. सो दॅट डिसमेंटलिंग प्रोसेस ऑफ दॅट व्हेजिटेशन ऑर व्हेजिटेबल विल हॅव टू बी डन फर्स्ट. So that you get the essence which is good for your body. Matra manna cha, matra manna cha. Kitti hati na manna cha, kya hal karare lagta. Yavar ki matra manna cha. Nuchya cha uva duki. So all that raw material, all that raw vegetable has to undergo a lot of atrocities at your hand before you take out the essence for you. त्या मातेमध्ये जीवाला चेतन देण्याची शक्ती आहे, पण किती त्याचे हाल झाले ही शक्ती त्याच्यात येईपर्यंत. व्हेजिटेबल एसेन्सेस, इट हॅज ऑल द स्ट्रेंथ टू सस्टेन युअर बॉडी, टू सस्टेन युअर आयमनेस. बट बिफोर यू कुड गेट दॅट एसेन्स, टू व्हॉट टॉर्चर द व्हेजिटेबल्स हॅड टू अंडरगो. इट कॅन रिझरेक्ट किंवा पदार्थ जन्य पदार्थ आहे. त्या पदार्थामध्ये ज्याला आपण असल्याची बातमी सुद्धा नाही, त्याला आपण असल्याची बातमी बोलायला लागली. फक्त ज्या कोणाला आपण त्याची बातमी नाही, खबरही नाही, त्याला आपण असल्याची बातमी चाखायला मिळते. अगदी काय he said that absolute does not make sense, but the absolute is offered an opportunity to understand itself, I am, through this food product. All right, I hear you. Yeah, I expected it to be in the following love or lovely feeling, but I'm here and I feel only weak and tired. You feel weak, tired, or you know, this is processing. मला असं वाटलं होतं मी एक प्रेममय स्थिती किंवा अवस्थेमध्ये असणार, पण मला आता ऐकून दमल्यासारखं फुसल्यासारखं वाटत. म्हणून टाकायचं प्रोसेस टू स्टार्ट विथ. फर्स्ट ऑफ ऑल you should be completely dissected and rebuilt. He earlier he said, suppressed and tired because of the demolition that is taking place. I'm just saying, I'm just saying, I'm not sure. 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 Even the ground you plow, you see, you burn the ground, the manure is burnt,
and later on only the planting of the seed and the sprouting takes place. So first of all, the demolition process is very necessary. So when all this demolition takes place, what remains is only the beginning of the movement, consciousness, only consciousness remains. And then the sprouting takes place. भाई हम बैठ अरे आपका नहीं बोलते वो लेके तो नहीं आए अच्छा भाई आपका जाने में बोलता हूँ ये चाचा मत ये वो नहीं किधर आप तो इधर क्या हम ये वो ही करते हो चाचा मत ये काय भी तो नहीं करते और चाचा मत ये ना वो लेके बैठे उन्हें लातन बात आता जा मी ते बोलतो आणि पुस्तक पण दाते हो श्रवणाची केले What I am talking is not expounded or exposed in the book. This is not in the book what I am talking now. तो आता ते वाचून म्हणतो येणार मग वाचतो आहे जो मी शिकवत काय करायचं पुस्तक मी बहुत करतो पदार्थ ज्ञान मन लव निर्माण होते प्रेम निर्माण होते पण ते शरीरासारखा मानतो शरीर रूपी मान ऑफ लव व्हॉट यू सेड लव स्टेट ऑफ लव यू टॉक समथिंग अबाउट लव इट इज What is oft repeated and oft discussed subject here. Whenever the foreigners come here, they will raise this question of love. This you are. This I am this I am. You have the feeling of I am. You see, that I am means love only. I am na. Then they disturb by that. I am that. Okay, love. Hello, good morning. We have assumed this shape, this design, this flower, this beauty, the I amness only, because I amness is love. Anu, where is Anu? Hey, Mandela, hey. जळाचा तुम्हाला स्वभाव आहे अनंत आपण आहे तुमच्या जळाचा स्वभाव आहे आपण लिहिलेल्या ज्ञान योगे द व्हेरी कोर ऑफ ऑल ऍटम्स न्यूक्लियस इज कम्प्लिटली फिल्ड इन राईट फ्रॉम इनसाइड बाय दॅट नॉलेज आय एम बाय द कॉन्शियसनेस ऑल द ऍटम्स ऑफ द युनिव्हर्स अँड कॉस्मॉस Little feeling, the remnant of it has come inside us in the form of the knowledge I am. The tail end of that is with us. That is I am. So, tu kai banu avam ho? Ho kan tu kai? Kai? Pajam kana mutar? Yar, jo avam hai. Kuna kajata? Anubhav kajata? म्हणजे आपण खरोखर लुळा पडायचं असत ध्यानामध्ये ऍब्सोल्युटली सरेंडर लुळा त्याच्या आधी दोन महिने रत्नागिरीचे काही काय नाव होते योगी होते नुकत्याच्यावर गाडी एकनाथ मूर्ती असे गुरु मला भेटले होते त्यांनी अभ्यास करतो गाडी करायच्या घरी तसे आपल्या पत्रकार खानेपूर कृष्णाजी कर आणि त्याची मला आवड होते हा हे नवनात मी पुकळ वाचत होते मला नवनाथाची चिंतीची आवड पण नंतर मी मला जबरदस्तीने बाबा येणे इकडे नेलं
आणि एकदम बरे त्यावर पण ते मन करायचं मन करायचे त्याच्यावर मग हवं त्यावेळेला वजन ठेवतात पण असं नाही ती विद्या मी शिकवतो in the spiritual search his first love was hatha yoga. He wanted to do some miracle by controlling the breath. Hatha yoga. By controlling the breath, pranayama, etc. So he was visiting some guru. How to control breath. How to stop your pulse. He was very fond of that. But later on he happened to visit Sridharameshwara. And everything went off. And ते गुरु पण असे होते समजाली होते मुलावाले होते हो आणि हे सांगा ना गुरु सो दॅट फर्स्ट गुरु ही वॉज अ मॅरिड पर्सन बट यु नो बाय कंट्रोलिंग ब्रेथ यू कुड टेक लोडेड व्हेकल ऑन हिज चेस्ट ही कुड स्टॉप हिज पल्स सो महाराज ऑल्सो इनॅमर्ड ऑफ दॅट अँड ही वॉन्टेड टू फॉलो हिम ते गेलं ते गेलं fear. But when you realize and understand what you are, then it is Chidghana, as Gopal Krishna he said. Chidnam. Chidnam. Jnan. Ghanagya. घनज्ञान इट इज जसं घन फुटलं माप देत सगळ्या बाजूने सारखे इट इज ऑल नॉलेज स्प्रेड कॉन्शियसनेस स्प्रेड अँड डेन्स लांबी रुंदीला माप नाही इट हॅज नो लिमिट्स नो मेजरमेंट फॉर इट्स विड्थ ऑर लेंथ निधनाचा काळ किंवा त्याच्यामध्ये घडत होतो अखिल ब्रह्मांड निधनाचा काळ प्रलय काळ महारुद्र तोही त्याच्यामध्ये ते आता डोळे झाकल्यावर तुम्हाला दिसते ते इवन विदाउट सीइंग व्हॉट यू सी आफ्टर यू क्लोज युअर आईज इन दॅट great pralayas have come and gone, very great destructions, final destructions have also disappeared into that. Of the whole manifestations. याच्यात पाच पन्नास पंधरा श्रीरंग बनला इन दिस स्वीट दॅट इज बीन हिअर द एसेन्स अँड द कलर ऑफ सेव्हरल अदर थिंग्स हॅज बीन मिक्स्ड and that is why it has become sweet and Krishna is called Shri Ranga. Ranga is color in Sanskrit, so he says that is Shri Ranga, the essence of various manifestations, all united, all unified into that manifestation. हेतू नाही कोणत्या हेतू नाही चिरंत नाही तुम्ही घनश्याम घन घनश्याम एक निलाकार ब्रह्मांड दमरी भाग दे की चार जण पडतात तू समजून जात युअर एक्झिस्टन्स which is without any desire or objective is that
great one, where several manifested universes have come and gone. सायन्स आम्ही कोणतं वरच्या दर्जाचे मग घट करता येत पदार्थ विज्ञान सगळे पदार्थ पदार्थ ज्याच्यामध्ये विज्ञानाचा एक नाही पाऊस Several scientists had come here. What I say is about something in which all the things, substances and the science about them gets merged. Completely disappear. तू असल्याने आता चिंतलो काय असं पाच वाचलेला आंबा चिंतनामध्ये वगैरे डोळ्याने दिसते ते त्याच्यामध्ये म्हणून हे जाते कुठे येत नाही जात युअर बिईंगनेस विच इज विथ यू gets merged into that consciousness which you can see, that dense consciousness which you can see when you close your eyes. It does not come from anywhere, nor does it go out anywhere. कोणत्या व्यापक स्टेटच तच जाणवत स्टेट तच जाणवत कोणती भाषा त्याच व्यापक तत्व काय सांगितलं त्याच्यामध्ये हे भरते आता हे मोजते आहे पण हे त्याच्यात जेव्हा भरते तेव्हा त्याचा स्वतःच तच नाही भासत असल्याच्या भासत नाही दिस टेस्ट ऑफ दिस beingness which you are feeling today, when it merges into that consciousness, it does not have the consciousness of that limited individuality. एक दिवस मी काय केलं सांगेन आता पुन्हा तू येशील तेव्हा त्याचा व्यवहार काय होत विचार कमी तुला एक हजाराची रक्कम आता घेऊन ते नंतर येऊ नको उभा फुकट येतोय कमी घेऊ सुद्धा नाही आणि ऐकतोय ध्यान धरलाय आता तुला त्याची मी व्यक्ती घेणार त्याच्यावर 5,000 रुपये घेऊन येते तर मी इथे म्हणजे येऊ नको जा आणि येणं बंद झालं हा कसं करता मी सांगणार त्याचं येणं बंद करायचं त्याला हे काय शक्य नाही ते येणं बंद करणार की नाही तुझ्या गमती आहे There is someone here, Mr. Parikh, who comes here. So Maharaj always asks him to ask some questions. So he has read all kinds. Krishnamurti is Parabrahma. Krishnamurti is Parabrahma. Now you do what you please. It's not my look out. So he is
very simple for his encouragement or his opinion about it. Just given his comment. Yes. He said, you have met Purna Brahma for such a long time. Why are you Apurna yet? त्याच्या वेगळा का ठेवता कलम मध्ये कलम युअर कलर शुड गेट मिक्स्ड अप विथ हिज व्हाय डू यू कीप युअर कलर सेपरेट ती त्याची कल्पना फिट झाली आणि कल्पना असं मला बोलणार बस कल्पना मला तुझे बोलणं झाली नाही कोणती कल्पना आपण आयोजित झाली हो एक्झॅक्टली यू सी ही एव्हरीबडी इज करेक्ट हाऊ ही इज टॉकिंग अबाउट हिज कॉन्सेप्ट अँड व्हॉट इज दॅट कॉन्सेप्ट दॅट कॉन्शियसनेस आय एम That's all. And everyone is correct according to his own concept. त्याची जी कल्पना फिट झाली आहे ती त्याची ब्रह्म प्राप्त दॅट कॉन्सेप्ट इज फिक्स्ड यू ऍक्सेप्ट हिज कम टू हिज कन्क्लुजन एनीथिंग यू टेक एनी सायंटिफिक कन्सेप्ट यू ऍक्सेप्ट से आइन्स्टाइन conclusion of what human dreams to come. For his point of view, he's correct in his own level. That's what he said. Vaso Mandar, ki tumhi ata ghari ja, tumhi mala sangitlo, baki cha je kai karayacha aahe sadhana te mi tumcha sathi karto. He mala kai samjat nahi asa pustakat lihilele aahe mhanta. I am that madhe. Kuni tari alo aapalyala aani asa sangitlo. Chalo sangitlo. Agree. त्याला जाऊ जे बोलला असे वाटते ना बोलला करेक्ट ही सेज व्हॉट एव्हर एनीबडी वॉन्ट टू टॉक ही टॉक अँड व्हॉट एव्हर आन्सर ही गेट्स इज ऑल्सो करेक्ट बिकॉज द अकॉर्डिंग टू दॅट कॉन्सेप्ट दे गो ऑन मला जायला तुम्हाला वेळ नाही मिळत महाराज सेज दॅट इफ द मदर टेक्स हर मील It will have no effect on your stomach. But you will do it. Go. I will take meals for you and you can go. For this sadhana madhi ke liye buddhi ka bakhar hai bakhar. Sadhana nahi hai. Kuch nahi hai. Sadhana hai. Ye sab tum rakha hai. Dhyan mein. Toh tathagat. Sadhana nahi. Tum nahi hai. वहां को पहचाना था तुम क्या साधन किया बचपन में मां को पहचाना जब तक तुम क्या साधन किया वॉट इज दैट डिसिप्लिन वॉट इज इट नेसेसरी यू हैव ओनली टू कीप मेडिटेटिंग ऑन दैट वन दैट सॉट तुम्ही काय साधन केलं वॉट डिड यू डू आईला ओळखेपर्यंत मी काय साधन केलं मी काय साधन केलं वॉट साधन आय डीड टिल आय मेट माय मदर मदर टिल आय रेकॉग्नाइज माय मदर अच्छा साधना डीड दॅट पर्सन ऐकू नाही येत ना केव्हा केव्हा आपण ऐका पुस्तकात वाचलं ते बुद्धीने समजलं पण आपलं व्यक्तित्व अजून जात नाही बरोबर आहे बरोबर मुलाचे काय विचारायचं काय ते बोला क्वेश्चन त्याचे टू आंड आस्क महाराज
I think I understand most things that I read about this. But I still feel very satisfied in my way of living. I'm never very satisfied with what I'm doing. You understand? Don't you see your life that you are leading? You are not satisfied with the life that you are leading? Yes. But I'm doing, I can do many things, everything. I still feel something. त्याच्यामध्ये थोडस संतुष्ट तर आलेली नाही, अजून काहीतरी कमी पडत असं सारखं मनात वाटतं येत नाही. त्याचं कारण तुझ्या लक्षात आलं आहे का? Is it you are not happy? There's something you feel that there's something wanting. He says, have you tried to find out the reason for it? Yes. But I'm living. I can do many things, pleasant things, all kinds of things. I still want something else. You know, but that is your difficulty. Yes. But he says, why do you feel that way? I mean, what is the reason for feeling unhappy? I feel all the way, all the life in myself. You know, that's something bigger. And that's a division between my normal life of sorrows and thinking. Yes. No, that is the position. But he says, have you tried to find out the reason for it? Why? Have you tried to find out? No, yeah, I can say it in words of Maharaj says it. I love my personality too much. I think I'm too mid-bound to my personality. स्वतःच्या व्यक्ती असं जास्त अडकून पडलाय म्हणून व्यक्ती आहे ना कशामुळे आलाय कायारूप आपण मानता म्हणून तुम्ही व्यक्ती पण कायत असलेले जे आहे ते काय व्यक्तीने व्यक्त आहे ते प्रकाश मग आहे. तुम्ही काय आरोप मानता म्हणते ही देवबुद्धी या व्यक्ती म्हणते. इसंट इट इज बिकॉज यू स्टील फील दॅट यू आर द बॉडी अँड माइंड दॅट इज वाय यू आर फिलिंग अनहॅपी अँड दॅट इज वाय दिस इंडिव्हिज्युअलिटी अँड पर्सनॅलिटी दॅट यू से बिकॉज यू स्टील फील दॅट यू आर द बॉडी अँड द माइंड हो त्याच्यात त्याच्या रूपाने आपण असू मनाने अभ्यास करतो त्याचं रूप आपण तू नव्हे पण तू चैतन्य ज्ञान तू आहे तू ज्ञान म्हणून अभ्यास कर. यू स्टील फील दॅट यू आर द बॉडी अँड द रिडिंग दॅट यू हॅव बीन डुईंग ऑफ द बुक इज विथ द माइंड. You see? Yes, yes. So he said, now, whenever you study and read the book, don't read it from the point of view of the mind, but consider that you are the universal consciousness. And from that point of view, do your studies and think about it. From the point of view that you are not the individual, but the universal consciousness. Yes. I read book number 2, and I read 3 times. Mm-hmm. First with my head only. Second time, maybe again with my head. The third time, it was more feeling with it. It doesn't bring me to what I want. And maybe a little bit more. I feel much But just now that you read it this way, make up your mind that you are not the body, and read it not with your mind, but from the point of view that you are the universal consciousness. I tell you what you have said. म्हणतो ते ज्याच्याने समजते तेच आकाश आहे तो त्या ज्ञान प्रकाश आहे ज्याच्याने तुला ते पुस्तक समजते. तू मनाने वाचू नको आणि ज्याच्या ओळखीने वाचू नको म्हणजे ते तुला ओळखून डोंट रीड इट फ्रॉम द पॉइंट ऑफ व्ह्यू दॅट यू आर द बॉडी अँड डोंट रीड इट फ्रॉम द पॉइंट ऑफ व्ह्यू ऑफ द माइंड बट थिंक that you are the universal consciousness which has no form or color. Read it from the point of view that you do not have any form or color and that you are the universal consciousness. Read it again from that point of view.
and from that light. From the point of view that you are the light. My, I'm not the door in the mind. I cannot breathe anymore, I think. I think I'm not the mind. It's all right. Keep your identification, that's all. You are identified with your body and mind. ते म्हणतात मग असं धरलं तर मला वाचता येणार नाही ते पुस्तक. पुढची पंचायत तुला नको ऐकल्या प्रमाणे तू वाचायला येणार नाही येणार हे तुला प्रश्न नाही आहे. यु सी यू डोंट बी अँशियस ऑर वरीड अबाउट वेदर यू विल बी एबल टू रीड ऑर नॉट. यू जस्ट से डू व्हॉट आय टोल्ड यू अँड ग्रॅज्युअली थिंग्स विल अनफोल्ड. तू आपल्याला आमचा कंपर काय समजू नको. Don't consider I am this or I am that, I am a man or a woman. Leave off all that idea and read. When I say read it again, from this point of view, read it and things will happen. That's right. So, what do you tell? काही लोकांना भोगतून मग तुम्ही कळवत किती काळ काना शब्द पडल्याबरोबर उघडतो. हो माझ्यासारखं भोगतून सांगत येतो. यु सी सम पीपल आर क्वाईट रेडी टू टेक इट. सम पीपल हॅव टू बी बीटन अँड येट दे डोंट अंडरस्टँड. बट इफ यू आर रेडी थिंग्स विल अनफोल्ड. कित्येकांना ते पापड कसे तयार करतात. मग दळा इथं अंक करायचं, मग घोळ चायचं, नंतर काय करायचं, लाटायचं, नंतर त्याला पाणी भाजायचं आणि मग त्याला स्वाद यायचं. कसे तयार करावं लागत तसं काय करत. सम पीपल आर सो टफ देअर ग्राउंड दॅट वी हॅव अ डिश कॉल पापड. यू सी इन इंडियन हॉटेल्स पापड. It has to be beaten about a lot that grain out of which it is. Then it has to be fried, roasted, and then again getting it ground. And then the dough you get out of that is so tough that you have to roll it very, forcibly. Then you have to fry it or roast it again. And then only you can eat it, then it will have some taste. Some people are like that. They have to be taught in this laborious way. Some are quite ready and will accept immediately and things will unfold. Vikkhya gana dharo gata. Ono samjhe altai samjhe ekadrata hoti. Kaar jiji, gharjan pothom dek. Some people just concentrate and all of a sudden there is explosion. Explosion. All of a sudden they will just concentrate and listen to his words and all of a sudden there is an explosion. देह ध्यानात न धरता तू आहेस हे ज्ञान ज्ञान फॉर मेडिटेशन विदाउट टेकिंग द बॉडी होल्डिंग ऑन टू द बॉडी अँड माइंड दे यू मस्ट मेडिटेट ऑन दॅट यू आर आय एम. काल सांगितलं दुसऱ्या शब्दात आईचं स्तनपान जसं करत होता ते कसं आता तू असल्याचे ज्ञान चोख करा. देह नको चोख देह चोख ज्ञान चोख. ऍज यू वेअर नर्सिंग ऍट युअर मदर्स ब्रेस्ट लाईक दॅट यू नर्स ऍट धिस आय एम द नॉलेज ऑफ युअर बीइंगनेस. त्याच्यावर डोंट टेक दॅट बॉडी. डोंट टेक द बॉडी ॲज एनी सपोर्ट ऑर मीडियम ऑफ युअर एक्सप्रेशन. मग तुला झोपेसारखा तुझा अनुभव येईल. चल पण तू तसा
ते चोखत राहा. लहान मुलं जाते तोंडची वाक्य तोडा चोखत राहते. तसं तू आता ज्ञान चोखत राहा. यू माइट इव्हन फील स्लीपी or even be asleep, but you keep on as the child sucks the teeth, so also you go on sucking at that I am, knowledge I am. I'm since four years I'm trying to remember I am, but I'm still busy since four years to remember I am. It's the only thing I am. चार वर्ष झाली मी हे लक्षात घेण्याचा प्रयत्न करतो आहे. तुम्हाला कळलं लक्षात राहील ना, ऐकले लक्षात लावून त्याप्रमाणे करशील ना. विल यू डू व्हॉट आय टोल्ड यू टुडे? रीडिंग द बुक. नाही नाही आता ऐकले. व्हॉट एव्हर यू हॅव हर्ड. Will you live like that? With that consciousness, I am without the consciousness of the body and mind. I must say that I was very afraid to come here. Because you never know what's going to happen. Maybe nothing, but maybe many things. So I feel a little bit nervous. मला भीती वाटते, कारण काय होईल काय नाही हे काही समजत नाही. तुला भीती नाही पण भीती वाटणार करता होऊन जाणार. दिवसेंदिवस तुझी भीती करता होऊन जाणार. भीती वाटणार, भीती नरता होऊन जाणार. युअर फिअर विल बी कम्प्लिटली डिस्ट्रॉइड. Not only that you will not get nervous, but your fear itself will go. Hey, jasa tu jnana hai, te tu doka gavai kula hai. Jasa tu na bhiti na hai, he pan tu jnana ki atvan te, manja tu na bhiti na hai, antya chapta mule. Because as you have heard that you must nurse at that knowledge I am, so also there is nothing dangerous, no fear for you, because I say it. Tumhara pan tu aitlay mane gyan hai tujhe roop hai man ani sharir tujhe roop nahi he jasa tumha kalla asa jalo tasa tumha bhiti nahi hai pan tasa samjhun jao. Allah, as you have understood that body and mind is not you or your form, so also you must also remember and meditate on this, that I have no fear, I am not beyond fear. That also along with that. Honestly, I think it's the same. I have a big fear for other people. If I'm walking through the city in Holland, for example, I'm afraid for everyone inside. I don't show it, but I feel it very strongly. महाराज, मी जेव्हा एखाद्या शहरातून जात असतो तर मला प्रत्येकाची चालणाऱ्याची भोवताल्याची भीती वाटते. जरी मी काही बोलत नाही तरी मला भीती वाटत राहते प्रत्येकाची. जे कोणी दिसतं त्याची भीती. आम्ही सांगतो तुला भीती आता वाटणार कमी होत जाईल, भीती वाटणार. आय एम टेलिंग यू दॅट धिस फिअर विल ग्रॅज्युअली लेसन अँड विल नॉट गो कम्प्लिटली. Because I say anta shabd aikla tu bhiti nahi manun he kyacha aushad. You see, the medicine for that nervousness is my word, is the fact that you have listened to my word that there is no fear for you. We had bought some presents in Holland, but we lost a piece of luggage at the airport. So, it's very sad. You try to get it, you might get it. You will get it. Yes, we are still trying. You will get it, he says. I wasn't so very anxious to go to India. It's my first time. I was also rather tense and nervous.
But now, at a certain moment, I realized, well, I don't know why I am sitting here. If you ask me, what are you doing here? What do you expect? I really don't know, but I am here. Maybe because of him, I don't know, but... मला स्वतःला हॉलंड मध्ये जाण इंडिया मध्ये भारतात येण्याची काही एवढी also I read in the book and problems people do have. Well, I recognize some of my own problems, of course, but I suppose I pay less attention to it, but of course I have well, maybe there's one thing that is rather hard to me that I suffer from is feelings of guilt rather often, for instance, to my parents or to my friends. Or whatever answers are given in that book, yes, and you have understood them, you have got that those answers, then you meditate according to that. Yeah, very practical question. I have no books here in India, and where can you buy them? Quarter to 12, 4th September 1979. जाणीव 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 तो हा जो क्षेत्रज्ञ आहे तो जाणीव की चैतन्य दुसऱ्या जन्माला सांगायचं क्षेत्रज्ञ आज तो या क्षेत्राचा आत्मा आहे त्या क्षेत्राचा आत्मा पण क्षेत्र म्हणजे केवळ स्वभाव झोपत म्हणजे शब्द आहे अज्ञात ज्ञात विज्ञात त्याचा काय अर्थ झाला विगतम ज्ञानम आता दुसरे लोक विशेष ज्ञान असा त्याचा अर्थ करतात जसे त्याला सूचित ते शब्द देणार देणार तसे शब्दाने संज्ञान देणार संज्ञा दिला किंवा व्यवहार व्यवहार व्यवहारला द्या आता पदार्थ विज्ञान शास्त्र जसं म्हणतात म्हणजे पदार्थाचं विशेष ज्ञान पण पदार्थज्ञान म्हणजे अखिल विश्वास भूलोकाचं भूलोका पदार्थ जन्य आहे तरी पण ते तुझ्या आमच्या दृष्टीने आकाशातच आहे आणि त्याच्यातही आकाश आहे आकाश म्हणजे बोकड बोकडी म्हणजे पात्र दृश्य धारण करणारे कोणतेही दृश्य धारण करणारे पात्र हे माझे ज्ञान या प्रवचन काय कामात आहे यात्री गाय अगदी बरोबर उलट चाललं माझं डोकं यावेळी पदार्थ धारण करणार आकाश आणि मी काय समजते की आकाशाला धारण आकाश धारण करणार म्हणजे आपण
आकाश धारण करणारे आंगण आणि पदार्थ धारण करणारे आकाश पद आकाश अरे ज्या पदार्थ विज्ञानाने सिद्धांचा विचार पडला नाही मला ते भेटले म्हणजे समजा पण येणार ना कोणी येतील ते तुम्ही या पदार्थ ज्ञान ठेवून त्याने त्याला नाव दिला त्याच्यातून मारा शक्ती निर्माण कर आणि प्रत्यक्ष वापरून दाखवतो पण तुमच्या या पदार्थातील ज्ञानातील ज्ञान नव्हे काय तुम्ही म्हणजे आपण म्हणजे या पदार्थ ज्ञानातील ज्ञान नव्हे का त्याच्याबद्दल तुमच्या तुम्ही काय निश्चय केला पदार्थ जन्यच आता ते पदार्थ जन्य जर आहे तर पदार्थ अभावी अभावी ते काय कुठे ते जात मग तुम्ही अवयव अहमभाव घेता तो कशात चपले साहेबांना सांगू आतापर्यंत झाले ते भरपूर आहे आज तुम्ही स्वतंत्र व्हा खाजगी व्हा आणि त्याचा काय तुम्ही उपयोग बरेच बरेच माझी बाजूचे सांगितलं नाही सांगणार नाही सांगणार तुम्हाला ज्ञान झालेलं आहे आणि तुमची खात्री आहे तुमचा तो निश्चय आहे म्हणून तुम्ही खाजगी वा यापुढे इकडे येतील त्याच्यात तुम्ही मिळवू नका इकडे आहे त्यांच्याशी तुमचा संबंध आहे ओळखीत आहे भले त्यांचा उपयोग पण आता नवीन येतील जाते त्याच्यात तुम्ही चढू नको ते वेडे वागडे कसेही असतील कोणी माझ्या ज्ञानाचा अधिकारी असेल तो कदाचित आम्ही मला भेटलाही नसतो काही उद्देशाने उद्देशाचा उपयोग करून टाका माझं ध्यान म्हणजे आहे का हे ध्यान कशाचं कस माझं ध्यान म्हणजे काय आहे अशापैकी आहे तुमचे बुद्धिनिष्ठ ज्ञान हे तुम्हाला चुकावं ते घ्या तुमचे बुद्धिनिष्ठ ज्ञान एक मंडळ सुद्धा मी विचार तुमचं ज्ञान आहे ना मग मान करूया पण तुमचं बुद्धिनिष्ठ ज्ञान आहे माझं ज्ञान बुद्धिनिष्ठ नाही पदार्थजन्य आहे लहान मोठे निर्माण झाले पदार्थाचा गुण आहे तो यांचे असणे नसण्याचे काय भोगतायचं पदार्थाचा गुण आहे अखिल ऋषी अखिल ज्या पदार्थाचे गुण आहे पदार्थाचे गुण पदार्थ अधिष्ठान म्हणजे काय असेल पद म्हणून ते जाणव ते ज्ञानच आहे शिवाय अधिष्ठान काय आहे आत्मनिष्ठ ज्ञान निष्ठ याच्यात साधे साधे भोळ आहे लवकर तर तिच्या नाम द्या भजन कर ते तुमच्या जागी भर ते होत आरतीने आणि भजनाने असं आपण सांगितलं आणि म्हणून धडपड करते एक तरी आरती मला माझा अनुभव असेल अनुभव येण्याकरता जे सहाय्य साधन आहे त्याच्यात पण भजन सहाय्य साधन आहे
आणि उत्तम आहे. भजनाचा प्रत्येक शब्द वेदाचार्याचा वेद आहे. वेद आचार्याचा वेद आहे. तर एवढं आठवत ते एवढं आवडत दिवसभर ते गुंजत राहत. आणि हे काव्य करून जमलं नसतं. एखादा माझ्यासारखा शास्त्री बसला की हे काव्य करू हे इतकं उत्स्फूर्त आणि मूळ आहे. चराचर भरून उरला त्या तुझ्याला प्रेमळा. त्याची सगळी गाणी ज्ञान भरलेलं आहे. श्रीराम म्हणा आमचं म्हणा शुद्ध ज्ञान. Are you still going to listen? Yeah. संपणार नाही. आमची अविनाशी अमल आहे. वॉट एव्हर ही टेल्स यू हिज नॉलेज इज नॉट एव्हर नेव्हर एंडिंग. नेव्हर एंडिंग अँड इट इज ऑल्सो इमॉर्टल. सायन्सचे कार्य आहे. सायन्सचे कार्य कारीगर म्हणजे आहे हे सुद्धा मी ते गप्प ह्या पोरांना काय त्याच्यामध्ये होणार. ही पोरांना काय आहे सायलेन्स. इवन द आर्टिस्ट कॉल्ड सायंटिस्ट. सो how are you going to you small children how are you going to take that knowledge. तुम्हाला काय ज्ञान झालं असे वाटते तेवढे ज्ञान जात. You feel that I know something, take that along and go away if you feel that you have understood something. पुष्कळ झालं ज्ञान तुम्हाला. It is not quite a lot for you, sufficient for you, whatever knowledge you have got so far. It's not sufficient for you. पण ज्ञानाला सुरुवात न झालेलं ज्ञान आहे म्हणते कधी संपणार. His knowledge has no beginning and therefore no end. मी जे ज्ञान म्हणतो आहे बरोबर आहे त्याची सुरुवात झाली ते संपणार नाही. सुरुवातच नाही. No beginning and no end. सुरुवात मला म्हणजे संपलं बरोबर. Birth is the beginning and death is the end. मग जन्म झाला नाही तर संपणार केव्हा. But if one has no birth, when is he going to end? आता 40-42 वर्षांनी बोलतोय बघा हजारो लोक माणसाकडे माणसं फार मोठी पण कोणी फारच नाही शरद ज्ञान झालंय त्यांना त्यांच्या कल्पनेप्रमाणे. आय हॅव बीन टॉकिंग लाईक दिस फॉर द लास्ट 42 years. थाउजंड्स ऑफ पीपल हॅव लिसन टू मी स्मॉल अँड बिग यंग अँड ओल्ड. They also say that they have got the knowledge, but whatever knowledge they have got is according to their own concepts. Sumyata arta samjha. Jnat, ajnat, jnat, vijnat. Jnat, ajnat, vijnat. Jnat, vijnat. अज्ञान ज्ञान विज्ञान
ज्ञात म्हणतात ज्ञान नाही ज्ञात म्हणतो ज्ञात अज्ञात ज्ञात आणि विज्ञात जे समजले आहे ज्ञात जे समजलं आहे काय समजलं आणि अज्ञात समजलं तो काय समजलं ज्याला म्हणावं त्याला समजलं अज्ञान अज्ञान अज्ञात म्हणजे काय समजलं अज्ञात म्हणजे काय समजलं हो हा समजलं अज्ञान आहे म्हणून समजलं अज्ञात आहे म्हणून समज म्हणून ज्ञान अज्ञान आहे ज्ञान म्हणून जे आपण समजतो ते अज्ञानच आहे साधारण ते विज्ञान समजलं नसते ज्ञान ते ज्ञातम आहे ते सोडून त्याला ज्ञातपणा नाही हो ते विज्ञान त्याला ज्ञातपणा नाही ते विज्ञान ज्ञान आणि अज्ञान दोन्ही जात म्हणजे म्हणून जात या कल्पनेने कल्पने होऊन काय करून एकूण पंचभूताचा संचय पृथ्वी रूप आहे आणि पंचभूत हे पदार्थ आकाशाचे All this is the product of five elements. And the five elements are substances, including the space. Akash, space. Even the space is matter. Akash is Nishasarvai. आकाशाला आकाश निशा शब्दाचा अर्थ रात्रात नंतर प्राणवायू निर्माण झाला स्पेस इज लाईक